हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनल एमी स्वादमध्ये। आज आपण भरलेली वांग्याची काळ्या मसाल्याची भाजी बघणार आहोत। ही बनवायला खूपच सोपी आणि खायला भी खूपच चविष्ट आहे। तर चला तर ही कशी बनवता बघूया। वांग्याची काळ्या मसाल्याची भाजी करण्यासाठी मी इथे 4 मीडियम साईजचे वांगे घेतले। त्याच्यासाठी मसाला घेतलाय मी 2 चमचे अख्खे धणे घेतले, 4 सुके लाल मिरच्या घेतले, अर्धे वाटी किसलेलं खोबरं घेतलंय, 1 कांदा घेतलाय त्याला भी मी उभे कापून घेतले, थोडीशी कोथिंबीर, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय, थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले मी इथं, आणि काही आपण मसाले घेणार आहे। तर सगळ्यात आधी आपण हे सगळे मसाले आपण भाजून घेऊ। इथे मी एक तवा घेतलाय, त्यात आधी आपण थोडंसं तेल टाकून घेऊ। मी 1 चमचा तेल टाकलंय, त्याच्यात मी खोबरं भाजून घेणार आहे। लालसर आपल्याला इथं खोबरं भाजायचं आहे। तुम्ही तेल न टाकता बी खोबरं भाजून घेऊ शकता, पण याने चांगली मस्त व्यवस्थित भाजले जातात तेलाने। खोबरं व्यवस्थित भाजला गेलाय, याला काढून घेऊ आपण। गॅसची फ्लेम मी इथं लोवर केली आहे, आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊ। तेल इथं गरम झालंय, त्याच्यात आपण सुक्या मिरच्या टाकून घेऊ, त्याला पण थोडंसं भाजून घेऊ आपण। याच्यातच आपण धने टाकून घेऊ। आलं लसूण मी टाकून घेऊ, थोडस भाजून घेऊ याला। बेलना काढून घेऊ। आणि याच तेलात आपण हे कांदे टाकून घेऊ। आता या कांद्यांना आपण डार्क ब्राऊन होऊन पर्यंत भाजून घेऊ। याला चांगला डार्क ब्राऊन करायचं आहे। तर गॅसची फ्लेम मी मिडीयमवर ठेवणार आहे। हे पहा, मी कांदे एकदम व्यवस्थित भाजून घेतले, एकदम डार्क ब्राऊन केले। कोणी कोणी चुलीवर सुद्धा याला भाजून घेतात, किंवा अख्खा कांदा गॅसवर भी ठेवून भाजून घेतात। तर असे हुबे कापून बी आपल्याला तव्यावर सुद्धा भाजता येतात याला। आता याला आपण काढून घेऊ। तेव्हा असं आपण मसाला भाजून घेतलाय। तर कांदे आपल्याला असे डार्क ब्राऊन करायचे, खोबरे हे सगळं असं मसाला भाजून घ्यायचं आहे। आणि हा थंड झाला की आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ। त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे मिक्सरमध्ये। एक भांड्यात मी पाणी घेतलंय, आणि वांगे पहा याप्रमाणे मी याचे सगळे काटे काढून घेतले। हे खूप काटेरी वांगे आहे, त्याची मी असे याप्रमाणे खडून खडून याचे सगळे काटे काढून घेतले, आणि अर्धी याची जी दांडी आहे ती कापून घेतली। हे बघा याप्रमाणे, हे खूप काटेरी वांगे, तर आम्हाला हे काटे आवडत नाही। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता। याचे सगळे असे याशा याप्रमाणे आपण याचे सगळे काटे काढून घेऊ। आणि याप्रमाणे हे सगळे वांगे कापून घेऊ, आणि मधून याला अशी 4 फोडी करून घेऊ। याप्रमाणे चांगलं बघून घेऊ, आणि इथपर्यंतच आपल्याला 4 खापा करायचे याचे। खाली दांडीपर्यंत नाही करायचे, कारण की आपल्याला भरलेले वांगे करायचे, त्यामुळे असेच आपल्या 4 फोडी करायचे। आणि हे कापून झाल्यानंतर लगेचच पाण्यात टाकायचे। अगर असेच ठेवले आपण तर हे काळे पडतील वांगे।
कधी भी वांगे घेतले तर ते ताजेच घ्यावे आणि लगेचच करावे. जास्त दिवस ठेवले वांगे तर त्याचे किडे होतात, त्यामुळे कधी भी आपण वांगे आणले तर फ्रेशच वांगे घेतले तर लगेचच वांगे करायला सुरुवात करावी, कारण की याच्यात किडे नंतर होणार नाही. आता ही वांगे आपण याच्यात टाकून घेऊ, याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ, थोडंसं मीठ टाकून घेऊ जेणेकरून हे वांगे काळे पडणार नाही. तोपर्यंत आपण आपण मसाला भाजून घेऊ. आणि हे शेंगदाणे बी आपण जर मिक्सर करणार आहे तर मिक्सर झाल्यानंतर आपली नंतर हे शेंगदाणे थोडं टाकू त्याच्यात मिक्सरमध्ये आणि ह्याला जाड भरड अशी याची वाटण करून घेऊ. आपण हे मसाला असा वाटून घेतला आहे आणि याच्यात मी शेंगदाणेसुद्धा टाकले. ते पहा याच्यात शेंगदाणे दिसू राहिले, ते मोठे मोठे थोडेसे शेंगदाणे आहे याच्यात. तर असंच आपल्याला हा वाटण करायचा आहे. आता एका बाउलमध्ये आपण या वाटणला काढून घेऊ. या वाटणमध्ये आपण टेस्टप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेऊ. हे वाटताना बी तुम्ही मीठ टाकू शकता, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर हे व्यवस्थित मिक्स झाले. आता वांग्यामध्ये आपण हा मसाला भरून घेऊ. याप्रमाणे आपण सगळ्या वांग्यात असे मसाले भरून घेऊ. हे पहा याप्रमाणे इथे मी सगळे वांगे चांगले व्यवस्थित भरून घेतले. आता आपण याला फोडणी देऊया. इथे मी एक कढई घेतली आहे आणि गॅस ऑन केला आहे. आता याच्यात मी 2 मोठे चमचे तेल टाकणार आहे. तेल गरम झालं आहे, याच्यात थोडेसे मी जिरे टाकणार आहे. थोडीशी हिंग टाकणार आहे. 1/2 चमचे हळद पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याच्यात आहे पण भरलेले वांगे ठेवून देऊ. गॅसची फ्लेम लोवर ठेवू आपण आला आणि 5 मिनटं याला झाकून ठेवू. चांगले वांगे व्यवस्थित थोडेसे सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून 5 मिनटं झाकून ठेवू. 5 मिनटं झाले. आता याच्यात आपण उरलेला मसाला टाकून घेऊ. तुम्ही आता उरलेला मसाला बी टाकला आहे आणि मिक्सरचं भांडे धुवून थोडं पाणी टाकून घेऊ. आता या भाजीला आपण कवर करून घेऊ. 10 मिनटं याला शिजायला ठेवून देऊ. मध्ये मध्ये आपण चेक करत राहू याला. 10 मिनटं झाले आपले, भाजी मस्त शिजली आहे. बघा खूपच छान झाली ही भाजी. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. ही पहा आपली भाजी बनून तयार आहे. खायला बी खूपच छान आहे, जरूर ट्राय करा ही भाजी. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.